डायरेक्ट कॅमेरा मध्ये शूटिंग नाही का हे? ते वरून हे टाकले मी लेन्स टाकले. बुडून गेला वाकडं करायचं आडवं असं मला सांग ना मग. उलट्या हातात पकडायची. नाही ना माझ्या ह्या हाताला ताकद आहे. थंडा झाला तिकडं बसलं त्याने मारला दुसरी ते चापडकरनं दिल था त्याला काय गाळपाट झालं काय आम्हाला तीच पाहिजे सांगते एवढं तेवढं सांडच पाहिजे. त्याशिवाय कसं होतं लक्ष्मी नाराज होते नाही तर लक्ष्मी नाराज होते नाही सांडले. लक्ष्मीला ओलं लागायला नको का उन्हाळ्याचं. लय सांगते लय सांडायला लागले लय सांडायला लागले बरोबर आहे. त्यामुळे म्हणलं होतं नारसाळती. एवढे ओले नेमकं डिझेलचं टायमिंग काय तिथं सुरुवात होती. टाकायचं मग पुढचं बघायचं का. झालं तुझं काम आता ही कॅन्सल विचारलं माझी शिल्लक राहिली
पाडीन मला पुढं. मी पाडी पण तो नाही पाडायचं तुला. गाण नको लावू. तुला माहिती कसा उचलायचा? मी आता बाहेर गाडी आहे का हातात?
झाड दोन